नमस्कार, भारत सुपरफास्ट लाइव न्यूज चैनल वर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत। शेवगाव तालुक्यात तरुण वर्गाने केले आमदार निलेश लंके यांचे भव्य स्वागत। आमदार निलेश लंके यांनी गावागावातील तरुणांशी साधला संवाद। कोरोनाची तिसरी लाट रोखण्यासाठी तरुणांनी पुढे येण्याची गरज, आमदार निलेश लंके यांनी केले आवाहन, याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया। पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार निलेश लंके बीड जिल्ह्याच्या कार्यक्रमानिमित्त जात असताना शेवगाव तालुक्यामध्ये ठिकठिकाणी त्यांचे युवकांनी ढोल ताशांच्या गजरात तसेच मोठ्या जल्लोषात स्वागत करून तरुणांशी त्यांनी संवाद साधला। शेवगाव तालुक्यात बाळमटकाळी येथे युवकांबरोबर कोरोनाविषयी संवाद साधताना व प्रसार माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की आपण कोविड सेंटरच्या माध्यमातून तसेच विविध उपक्रमाच्या माध्यमातून कोरोनाच्या दुसऱ्या लाटेवर यशस्वीपणे मात केली, परंतु तज्ज्ञांचे असे म्हणणे आहे की तिसरी महाभयंकर अशी लाट येण्याची शक्यता असून त्याबाबतीतही आपण सतर्क राहिले पाहिजे। तिसऱ्या लाटेमध्ये फक्त लहान मुलांच्या जीवितास धोका असल्याचे तज्ज्ञांचे मत असून लहान मुलांची काळजी घेणे हे महत्त्वाचे असल्याचे ते म्हणाले। यापुढील काळात कुठेही संकट आले तर तरुणांनी एकत्र येणे ही काळाची गरज असल्याचे मत त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना आमदार निलेश लंके म्हणाले। यावेळी युवा नेतृत्व कमोभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते मल्हारी घोले, बाळासाहेब ओवाळे, दीपक सपकाळ, गजानन देशमुख, बाळू पोपळकर, अनवर शेख, राजू गालफाळे आदी तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते। अधिक वृत्त पाहूया। या संकटसमयी आपण प्रत्येकाने तरुणांनी पुढे आलं पाहिजे। प्रत्येक गावात कोविड सेंटरच्या माध्यमातून आपण बऱ्यापैकी या कोरोनातून आपण बाहेर पडलो आहे, पण आता काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की तिसरी लाट येण्याची शक्यता आहे। त्या तिसऱ्या लाटेच्या बाबतीतसुद्धा आपण सतर्क राहिलं पाहिजे। आता काहींचं सांगितलं जातं की लहान मुलांच्या बाबतीतसुद्धा ही तिसरी लाट त्याचा त्रास होऊ शकतो। त्याचंच एक उदाहरण म्हणून माझ्या ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार कोविड सेंटर आहे, त्या कोविड सेंटरमध्ये 50-52 मुलं आत्ता सध्यासुद्धा ॲडमिट तिसऱ्या लाटेच्या, म्हणजे जे तज्ज्ञांचं म्हणणं आहे त्या बाबतीत। पण मला एक जाणवलं, पहिली लाट, दुसरी लाट आणि तिसऱ्या लाटीचं जे सांगितलं जातं की लहान मुलांना पॉझिटिव्ह सापडतात पण त्रास होत नाही लहान मुलांना, ते म्हणजे खेळूनसुद्धा ते व्यवस्थित क्लिअर होतात। त्यामुळं प्रत्येकानेसुद्धा तिसऱ्या लाटीच्या बाबतीतसुद्धा आपल्या लहान मुलांची काळजी घेतली पाहिजे। एखादा मुलाला जर त्रास झालेला तर आपण जवळच्या आरोग्य केंद्रात संपर्क साधला पाहिजे, आपली कोविडची टेस्ट केली पाहिजे त्या ठिकाणी आणि प्राथमिक उपचार घेऊन त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या आपण बाहेर पडू शकतो त्या आजारातून। नाहीतर बऱ्याच वेळा आज पण आपल्या ग्रामीण भागात या आजाराविषयी लोकांचा गैरसमज आहे की आपण जर ते कोविडची टेस्ट केली आणि पॉझिटिव्ह आल्यानंतर आपल्याकडं समाज कुठल्या नजरेने पाहिजे, आणि त्यावेळेस आपण घरीच कुठंतरी मेडिकलमधून गोळ्या आणून नीट होण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा दुष्परिणाम असा होतो की ज्यावेळेस त्रास जास्त होतो, ऑक्सिजन लेवल कमी होती, स्कोर वाढतो, त्यावेळेस आपल्याला व्हेंटिलेटर किंवा बायपॅपशिवाय पर्याय राहत नाही। त्यामुळं प्राथमिकच आपण प्राथमिक स्टेजला उपचार घेणं गरजेचं आहे सगळ्यात महत्त्वाचं। आज या ठिकाणी सुद्धा मी उमापूरला येत असताना बऱ्याच ठिकाणी माझं स्वागत झालं, त्या ठिकाणी बऱ्याच कार्यकर्त्यांनी शेवगाव असो, आमच्या त्या चापडगाव असो, बोधेगाव असो, आमचं तिसगाव असो, बालम टाकळी असो, या सगळ्या भागामध्ये इतका तरुणांचा तरुणांनी त्या ठिकाणी प्रत्येक चौकाचौकात थांबले। पण माझी ह्या तरुणांना विनंती की या पुढील काळात कुठलंही संकट आलं तर तरुण एकमुखी एकत्र आले पाहिजे आणि या प्रत्येक संकटाला आपण एकत्रित येऊन संकटाला तोंड दिलं पाहिजे।